आणि पुण्यानंतर आपण जाणार आहोत नाशिकला. आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, आपण बघतोय पुणेकरांची प्रतिक्रिया आणि त्यानंतर आणखीन काही देखील प्रतिक्रिया आपण ऐकल्या. काही जण म्हणतायत की विमा असणं गरजेचं आहे या सगळ्या प्रक्रियेचा. काही जणांना असं वाटतंय की गरिबांना तर ही लस मोफत दिली पाहिजे, पण त्याच्यावरती म्हणजे आणखीन मिडल क्लास किंवा अपर मिडल क्लास उच्च मध्यम वर्गाकडून या लसीचे पैसे आकारले गेले पाहिजेत. नाशिककरांना काय वाटतं? नक्कीच अत्यंत महत्वाचा मुद्दा. आणखीन खरं आपल्या देशात सगळीकडे त्याची प्रचंड उत्सुकता आहे. नाशिकमध्ये परिस्थिती सुद्धा काही वेगळी नाही. खरं तर आता कोरोनाची लस आता उपलब्ध होते, लवकरच लसीकरण मोहीम सुद्धा सरकारच्या माध्यमातून सुरू होते. प्रचंड राजकारण सुरू झालं आहे. काही ठिकाणी तर लस ही खुल्या बाजारात मिळावी असं वाटतं आहे, काही ठिकाणी तर स्वदेशी लसवर विश्वास ठेवा का असेही प्रश्न उपस्थित होत आहे. काय तुमची भावना? मला असं वाटतं की जर सगळ्यांना फ्री लस मिळत असेल तर त्याचं स्वागत व्हायला पाहिजे, कारण मोदी सरकारने याआधी पण खूप सगळे आधी असे प्रकल्प केलेले आहेत आणि चांगले आपल्या देशाचं चांगलं व्हावं म्हणून. तर ह्याच्यामध्ये जर समजा फ्री मिळत असेल तर काही हरकत नाही, पण जर समजा मिनिमम त्याचा जो खर्च असेल तो काढून जर तेवढ्या खर्चाने जर समजा लोकांना दिलं तर त्यावर जास्त विश्वास बसू शकतो, कारण फ्री गोष्टींवर कोणाचा विश्वास फार कमी असतो असं मला स्वतःला माझं वैयक्तिक मत असं आहे. नक्कीच म्हणजे अत्यंत महत्वाचा मुद्दा उपस्थित केला की जे फुकटात मिळतं त्याची जाणीव लोकांना नसते, पण ज्यांची आर्थिक परिस्थिती अगदी खालावलेली आहे त्यांना मिळावी किंवा ज्यांची परिस्थिती व्यवस्थित आहे त्यांना तरी रकमेत मिळावी, पण योग्य रकमेत. काय सांगाल? मुळात आरोग्य, शिक्षण या ज्या मूलभूत गोष्टी आहेत या आपल्या लोकशाहीत 70 वर्षानंतरसुद्धा मोफत मिळू नयेत ही आपली शोकांतिका आहे. त्या मोफतच मिळाल्या पाहिजे, कारण आपण जे प्रगत राष्ट्र आहेत सगळे तिथे सगळे हे मोफत आहे. आज आपण ज्या युरोपच्या बद्दल बघतोय कोरोनाची परिस्थिती, तिथे एवढी परिस्थिती खराब असूनसुद्धा तिथले सरकार कुठले पण एकही त्यांच्याकडनं रुपयानं घेता त्यांना सगळ्यांना औषधोपचार देते, कारण तिथली हेल्थकेअर यंत्रणा ही पूर्णपणे मोफत आहे नागरिकांना. तर आपल्या भारतातसुद्धा आपलं जर प्रगत राष्ट्राची डेफिनेशनमध्ये जर आरोग्य शिक्षण जर मोफतच मिळत नसेल तर ते प्रगत राष्ट्र कसलं? हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. दुसरं जे आपण म्हटलं की हे खुल्या बाजारात मिळाली पाहिजे, खुल्या बाजारात जरूर मिळाली पाहिजे लस. म्हणजे ज्यांना मोफतवर विश्वास नाही किंवा आपण जे म्हणतो की सरकारी इस्पितळात नाही जायचं, त्यांनी खासगी इस्पितळात जावं. पण खासगी इस्पितळात जाताना ज्या कोरोना काळात ज्याप्रमाणे लूट माजवली गेली आणि लोकांना हतबल केलं गेलं, तशी परिस्थिती या लसीच्या बाबतीत न झाली बरी. नाहीतर ते रेमडेसिवीर इंजेक्शन आज जे 3000 खाली मिळतं ते 2-2 लाखाला लोकांना ब्लॅक मार्केटमध्ये घ्यावं लागत होतं. नक्कीच म्हणजे कटु अनुभव पुन्हा एकदा येऊ नये ही अपेक्षा आहे सर्वसामान्य नाशिककर व्यक्त करताय. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे जितेंद्र, की या सगळ्या विषयामध्ये ही स्वदेशी व्यवस्था आहे जिला मान्यता जगातल्या अनेक देशांनी करताय, पण आपल्याच देशामध्ये अनेक ठिकाणी स्वदेशी लसवर विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा अशा प्रकारची चर्चा सुरू झाली आहे. काय सांगाल? हा संभ्रम खरं तर दूर झाला पाहिजे. स्वदेशी की विदेशी, जी स्वदेशी असेल पण प्रमाणित असेल तर प्रमाणित करणाऱ्या यंत्रणेवर आपल्याला विश्वास ठेवणं गरजेचं आहे. त्या प्रमाणित यंत्रणेला नाकारायला नको. त्याच्यामध्ये अजून खूप राजकारण आहे ही बाग ही गोष्ट अलिद आहे, त्याच्यामध्ये व्हायला नाही पाहिजे राजकारण. रिसर्च टीम जी आहे, आपलं जे टॅलेंट आहे भारतातलं ते इथं वापरलं जात नाही म्हणून आपले रिसर्च करणारी जी मुलं आहेत ती विदेशात जात आहेत, आणि विदेशात गेल्यामुळं या रिसर्चच्या सगळ्या गोष्टींवरच्या राजकारणामुळे एक मळप तयार होतो, संभ्रम निर्माण होतो. तो कसा दूर होता करता येईल आणि रिसर्च प्रामाणिकपणे झालेला आणि तो लोकांपुढे येणं ते गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो ते प्रामाणिक असणं गरजेचं आहे. प्रामाणिक असणं गरजेचं आहे. आज नेमकं तेच होत आहे की राजकारण सुरू झालंय. पटतंय का कोरोना लसीवरनं राजकारण? हो पटतंय ना. नाही म्हणजे तुम्ही सहमत आहात जे काही राजकारण सुरू आहे, खरं तर वेगळ्या पक्षांनी राजकारण करणं कितपत योग्य आहे? राजकारण करण्यापेक्षा माझं तर मत नॅचरोपॅथीवर जास्त भरोसा द्यायला पाहिजे. नैसर्गिक जे ट्रीटमेंट आहे त्याच्यावर जास्त भर द्यायला पाहिजे लसीपेक्षा. आणि याचे साईड इफेक्ट काय होणार आहे अजूनपर्यंत कुणाला माहीत नाही. लस येते पण साईड इफेक्ट किती होणार आहे याचे आणि काय लोकांवर त्याचे दुष्परिणाम होणार आहे, कदाचित एखादा मृत्यू बी होऊ शकतो हे ज्या लसीने. अजून साईड इफेक्ट पूर्ण आलेलं नाही आहे, पूर्ण त्याचं अजून हे झालेलं नाही, साईड इफेक्ट काय होणार आहे अजून कोणता इव्हिडन्स आलेला नाही. नक्कीच खरं तर अनेक शंका, अनेक प्रश्न, अनेक कुशंका अजूनही मनात आहे. पण आपल्या देशाच्या तंत्रज्ञांनी तयार केलेली किंवा आपल्या प्रयोगशाळांनी प्रमाणित केलेली लस ही इम्युनिटी बुस्टर म्हणून सुद्धा बघितली जाते. काय सांगाल? होणारं राजकारण, प्रत्येकाला लसीकरण मिळावं खुलं? नाही, ज्यावेळेस आरोग्याचा प्रश्न देशासमोर आहे त्यामुळे राजकारण तर नकोच. आणि जे राजकारण याच्यात जर करत असतील तर माझ्या मते ते खूपच खालच्या स्तराचं वागणं झालं, ते माणूस केलं सोडून झालं. दुसरी गोष्ट की इम्युनिटी बुस्टर, आता हे यांच्या ह्या गोष्टीशी मी सहमत आहे की तिचे परिणाम जनरली आंतरराष्ट्रीय मानांकनानुसार तिचे कसे परिणाम आहेत अजून किंवा आत्ता ती माझ्या मते
अजून कोरोनाला वर्ष पूर्ण झालं असेल जास्तीत जास्त, पण त्यानंतर एवढ्या कमी वेळेत, कारण कमीत कमी 2 वर्ष तरी त्याचे परिणाम काय आहेत म्हणा, आणि जर ही घाईगर्दी दिली गेली तर कदाचित त्याचे आपल्याला 2 वर्षानंतर कळतील का, याचे असे असे दुष्परिणाम होतात, मग त्या परिणामांना सगळ्यांनाच सामोरं जावं लागेल. त्यामुळे इम्युनिटी वाढवणं बरोबर आहे, त्यानंतर आपलं आहे ना ब्लड, आपलं रेग्युलर लोकांनी त्यांचं ब्लड चेकअप करून व्हिटॅमिन्स मिनरल्स वगैरे आहे ना ह्या सगळ्या घटक वगैरे सगळं व्यवस्थित आहे की नाही हे करावं, त्यानुसार त्यांनी मल्टीव्हिटॅमिन जे काय आहे टॅबलेट आणि आहार त्याच्यापेक्षाही आहे ना सकस आहार जो म्हणतो. खरं तर तुमच्या बोलण्यामध्ये अत्यंत महत्वाचे मुद्दे उपस्थित झाले, पण जर का याचे साईड इफेक्ट अजून काय होणार हे कोणाला माहीत नाहीये, तर मग ज्या ज्या व्यक्तीला खरं तर गरजू व्यक्तीला मोफत मिळाली पाहिजे हे मान्य, पण ज्यांची आर्थिक परिस्थिती सदन आहे त्यांना तरी हा विकत गेला काही हरकत नाही. आणि दुसरी गोष्ट की ज्या व्यक्तीला लस दिली जाते त्याच व्यक्तीचा विमा काढायची प्रोव्हिजन सरकारने केली तर? अतिशय योग्य मुद्दा आहे हा. सरकार इतर गोष्टी जसं प्रत्येकाचे आत्ता आपण बघतो प्रत्येकाला हेल्थ विमा वगैरे सरकारने दिलेला आहे, त्याच पद्धतीने सरकारला वॅक्सिनसाठी विमा देणं काही अवघड नाही वाटत मला. आणि मुळातच आपल्या सरकारमध्ये श्रेयवाद हा खूप मोठी गोष्ट आहे, तर कोरोना काळामध्ये वॅक्सिनवरून श्रेयवाद व्हायला नको, महत्त्वाची गोष्ट. प्रत्येक नागरिक हा भारतीय नागरिक समजून त्याला वॅक्सिन दिली गेली पाहिजे, ज्याला शक्य असेल त्यांनी आजही ज्याला शक्य तो खाजगी हॉस्पिटलमधून ट्रीटमेंट घेतोय, पण ज्यांना शक्य नाही ते सरकारी इस्पितळात जात आहेत तिथून ट्रीटमेंट घेत आहेत, तर ज्यांना शक्य नाही त्यांना मुळात मोफत दिलीच गेली पाहिजे. स्तर जो आहे तो अजूनही कायम आणि हा आर्थिक स्तर कायम असल्यामुळे सगळ्यात महत्वाच्या अनेक गोष्टी समोर येत आहेत. नाशिककरांचं ठाम मत आहे, खरं तर ज्या व्यक्तीला शक्य आहे त्या व्यक्तीने लस विकत घेतली पाहिजे, सरकारला हातभार लावला पाहिजे. काहींचं म्हणणं आहे की आपल्या देशामध्ये आरोग्य आणि शिक्षण हे पूर्णपणे विनामूल्य असलंच पाहिजे, पण राजकारण मात्र व्हायला नको यावर सगळेच नाशिककर एक आहे आणि ठाम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा रेणुका हा उपस्थित केलेला आहे की कोरोनाचे साईड इफेक्ट होणार, या लसीचे साईड इफेक्ट होणार का नाही होणार हे आज जरी स्पष्ट नसलं तरी प्रत्येक व्यक्तीचा म्हणजे ज्याला लस दिली जाते त्या व्यक्तीचा विमा जर का काढला तर तो एक मोठा आधार असू शकतो. रेणुका अगदी खरं आहे. आणखी आपण बघतोय की कसे मतप्रवाह आहेत, विमाचं संरक्षण तिथे देखील त्याची मागणी होते. नाशिककरांच्या प्रतिक्रिया आता आपल्याला प्रशांत बाग आपल्यापर्यंत पोहोचवत होते. धन्यवाद प्रशांत. आपण बघतोय नाशिककरांचं या सगळ्या संदर्भात काय म्हणणं आहे, राज्यातल्या आणखीनही प्रतिक्रिया काय काय येत आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत ते तज्ज्ञांच्या मार्फत सोडवण्याचा देखील या वृत्तमालिकेतून आम्ही प्रयत्न करतोय. पण एका ब्रेकनंतर आपण पुन्हा भेटणार आहोत. पहा फक्त न्यूज 18 लोकमत.